मखाण्याचे लाडू। लो टू मीडियम फ्लेमवर कढईमध्ये अर्धा कप बदाम भाजून घेऊया। बदाम भाजायला साधारण 3 ते 4 मिनिटे लागतात। अर्धा कप काजू भाजून घेऊया। सगळे जिन्नस लो टू मीडियम फ्लेमवर भाजायचे आहेत। पाव कप पिस्ते भाजून घेऊया। अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं भाजून घेऊया। खोबरं जास्त भाजू नका, नाहीतर ते कडवट लागेल। कढईमध्ये 1/3 कप तूप घेतला आहे। 1 कप खारकेचे तुकडे थोडे थोडे टाकून मीडियम फ्लेमवर फ्राय करून घेऊया। बाजारात खारीक पूड मिळते, तीही तुम्ही थोड्याशा तुपात परतवून वापरू शकता। ह्याप्रमाणे खारीक थोडी ब्राऊन झाली की काढून घेऊया। खारीक ह्यापेक्षा जास्त तळू नका, नाहीतर खारीक कडवट लागेल। ह्याप्रमाणे सगळी खारीक तळून घेऊया। आता ह्याच तुपात 3 कप मखाने रोस्ट करून घेऊया। मखाने रोस्ट झाले आहेत। मखाने असे क्रश झाले पाहिजेत। खारीक गार झाली की ती अजून डार्क दिसते, कारण आपण जेव्हा तुपातून खारीक काढतो तर त्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते आणि खारीक गोड असल्यामुळे ती कॅरमलाइज होऊन डार्क होते। मिक्सरमध्ये टाकून ह्याची पूड करूया। खारीक पूड करताना मिक्सर पल्स मोडवर म्हणजेच चालू बंद करून पूड करा, नाहीतर मिक्सरच्या भांड्याचा ब्लेड तुटू शकतो। किंवा तुम्ही खारीक खलबत्त्यात थोडी कुटून घ्या आणि मिक्सरमध्ये बारीक करा। खारीक पूड रेडी आहे। याप्रमाणे बाकीच्या जिन्नसांची पूड करून घेऊया। मोठ्या बोलमध्ये रोस्टेड मखाण्याची पूड, खारीक पूड, काजू, बदाम आणि पिस्त्याची पूड टाकूया। भाजलेलं सुकं खोबरं टाकूया। ह्याची मी पूड केलेली नाही, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही पूड करून ऍड करू शकता। आता हे सगळं नीट मिक्स करूया। सगळे जिन्नस नीट मिक्स झाले आहेत। मीडियम फ्लेमवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तूप टाकलं आहे। तूप गरम झालं आहे, त्यात 1.5 कप गूळ टाकूया। गूळ वितळेपर्यंत सतत ढवळायचा आहे। गूळ मेल्ट झाला आहे। गॅसची फ्लेम बंद करूया। तयार केलेली पावडर टाकून नीट मिक्स करूया। बोलमध्ये काढून घेऊया। मिश्रण गरम असतानाच पटापट लाडू वळून घेऊया। मिश्रण गार झालं की लाडू वळता येत नाहीत। जर मिश्रण गार झालं आणि लाडू वळता येत नसतील तर मिश्रण थोडं गरम करून मग लाडू वळा। हे लाडू 12 ते 15 दिवस छान टिकतात। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।